एकनाथ शिंदे साहेबांना जर मुख्यमंत्री बनवायचं असेल तर तुम्हाला अक्कलकुयामधून शिवसेनेचा आमदार पाठवावा लागेल शिवसेनेचा आमदार जर आम्ही पाठवला तर शंभर टक्के या राज्याचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होतील भविष्यामध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये चार जागा आहेत विधानसभेच्या पण आपल्याला एकच जागा सुटली आहे शिवसेनेला अक्कलकुयाची आणि माझी अक्कलकुयाच्या जनतेला विनंती आहे की विजू दादा दो भार झाय तो भार दुर्दैवाचा हाराय सिंह दादा अभी तक के लड़ा नहीं इसके लिए रुक सकता पर विजू दादा का विजू दादा के साथ हम भी नहीं थे वो चुनाव में हमने दादा को विरोध पर आज हमारी भी इच्छा है कि कुछ भी हो जाए यहाँ से बीजू दादा की भी नाक तोड़ने की है कोई भी हालत में जो दादा को आमदार बनाने की कोशिश हम सब मिल करेंगे ऐसी उम्मीद रखता हूं यहाँ अक्कल गुद्दे को बीच में समाज की बात आई तुम अच्छी बात बोलो बीच में समाज की बात आई थी धनगर को आरक्षण आदिवासी का निकाल के दे रहे हमारा पदमाकर दादा ने भी बोला कुछ मुख्यमंत्री के खिलाफ उलट सुलट हालांकि दादा को मुख्यमंत्री के खिलाफ बोलने की जरूरत नहीं थी पदमाकर दादा की इतनी ऊंचाई नहीं है कि वो मुख्यमंत्री को चैलेंज करेगा मेरी पदमाकर दादा को भी विनती है कि पहली बार हो गई तुमसे गलती ठीक है इसके बाद अगर मुख्यमंत्री के खिलाफ कोई भी बोला तो उसको जिले में नहीं फिरने देंगे शिवसेनेचा कार्यकर्ता त्याला जिल्ह्यात फिरू देणार नाही कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याला रस्त्यावर अडवून जाब विचारू एवढी परिस्थिती नक्की आम्ही निर्माण केलेली आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा शिवसेनेच्या कार्यकर्त्याला सर्वतोपरी ताकद देण्याचं काम आम्ही सगळे मिळून करू अशी अपेक्षा व्यक्त करतो तुम्हाला सगळ्यांना विनंती करेल की जेवण इथंच करायचं